सीमाच बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता रोज रोज त्या भाज्या खाऊन पण कंटाळा येतो. मग काहीतरी वेगळी भाजी खाल्ली पाहिजे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मशरूमची भाजी. तर मशरूमची भाजी रोज खाल्ली जात नाही, तर कधीतरी ही भाजी खाल्ली जाते. तर मी आज खूप सोप्या पद्धतीने मशरूमची भाजी बनवणार आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी काही मशरूम घेतलेले आहेत. तर हे स्वच्छ धुवून आणि याची वरची साल काढून घेतलेली आहे. तर आपण विकत आणल्यानंतर हे स्वच्छ धुवून आणि त्याची साल काढून घेतली पाहिजे. तर आता या मशरूमला आपण कट करून घेऊया. तर आपल्या पद्धतीने तुम्ही कसेही कट करू शकता मशरूम. तर असे मी हे पीसेस कट करत आहे. तर हे अगदी सॉफ्ट आहे मशरूम. तर हे आपण जास्त करून उन्हाळ्यात खात नाही, तर आपण पावसाळ्यामध्ये जास्त खाणे गरजेचं आहे. तर ही जास्त पावसाळ्यामध्ये भाजी खाल्ली जाते, तर उन्हाळ्यात जास्त खाल्ली जात नाही. तर कधीतरी खायला काही प्रॉब्लेम नाही. तर अशा प्रकारे इथे मी मशरूम हे कट करून घेतलेलं आहे. तर ही पण भाजी खूप हेल्दी आणि टेस्टी आहे. तर ह्या भाजीचा आपल्या आहारामध्ये नक्की वापर करावा. आता पॅनमध्ये 1 ते 2 चमचे तूप घातलेलं आहे. तर तुपावरती आपण हे मशरूम पहिल्यांदा फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हलकेसे आपल्याला हे मशरूम भाजायचे आहेत, जास्त काही भाजायचे नाहीत. तर जो मशरूमचा स्मेल असतो तो निघून जातो, म्हणून इथे पहिल्यांदा तुपामध्ये आपण हे मशरूम भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही तेलामध्येही भाजू शकता किंवा बटरमध्ये पण भाजू शकता. तर अर्ध्या मिनिटामध्ये हे मशरूम भाजले जातात. तर अशा प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर मशरूम आपले भाजून झालेले आहेत, तर हे काढून घेऊया. तर पटकन हे मशरूम भाजले गेलेले आहेत. तर खूप छान आणि टेस्टी बनणार आहे रेसिपी. तर अशा प्रकारे इथे मी सर्व मशरूम काढून घेतलेले आहेत. तर त्याच पॅनमध्ये मी आता बटर घालणार आहे. तर थोडंसं तेल घालायचं आहे आणि बटर क्यूब एक घातलेली आहे. तर बटर जळू नये म्हणून पहिल्यांदा आपण तेल घालायचं आणि तेलानंतर मग बटर घालायचं आहे. तर इथे मी एक दालचिनीचा तुकडा, 2-3 लवंगा आणि 2-3 मिरी घातलेले आहेत आणि अर्धा चमचे जिरे घातलेले आहेत. तर आता 2 कांदे बारीक चिरून घेतलेले घालूया. तर कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर थोडंसं नमक घालूया, म्हणजे कांदा पटकन भाजला जाईल. तर अशा प्रकारे इथे कांदा भाजून झालेला आहे. तर जी आपण प्युरी बनवलेली होती टोमॅटोची, ती इथे घालूया. तर मी पहिल्यांदाच टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली होती. तर 1 टोमॅटोची इथे प्युरी बनवलेली आहे. तर आता आपण इथे कोथिंबीर, लसूण आणि अद्रकची पेस्ट बनवलेली होती, इथे 2 चमचे मी इथे घालत आहे. तर या अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचा फ्लेवर खूप छान येतो. अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घालायचे आहे. आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि घरात जो आपण मसाला वापरतो तो इथे 1 चमचा, धना पावडर 1 चमचा आणि हळद थोडीशी घातलेली आहे. तर हा मसाला सर्व आपण कांदा आणि टोमॅटो सोबत भाजून घेऊया. तर हा मसाला सर्व भाजण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, जास्त काही पाणी घालायचं नाही. फक्त हा सर्व मसाला भाजण्यापुरतं पाणी घालायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटे आपण ही चांगली ग्रेव्ही भाजून घेऊया आणि वरती झाकण ठेवूया. तर 2-3 मिनिटानंतर बघूया आपली ग्रेव्ही छान भाजली आहे का. तर मस्त अशी ग्रेव्ही भाजलेली आहे आणि कलरही चेंज झालेला आहे. तर आता आपण जे भाजून घेतलेले मशरूम ग्रेव्हीमध्ये ॲड करूया. तर मशरूम घातल्यानंतर आपल्याला हे अलगद असे हे मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर मशरूम तुटू शकतात. तर इथे मी घालत आहे काजूची पावडर. तर इथे 5 ते 6 काजूची पावडर मी बनवून घेतलेली आहे. काजूच्या पावडरमुळे मशरूमच्या भाजीला खूप छान स्वाद आणि टेस्ट पण मस्त येणार आहे आणि क्रीमी अशी भाजी बनणार आहे. तर आता इथे थोडंसं पाणी घालूया. तर इथे मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. मशरूम थोडं शिजण्यापुरतं, जास्त पाणी घालायचं नाही. चवीनुसार मीठ घालूया आणि वरती झाकण एक 5 मिनिटे बारीक गॅसवरती मशरूम शिजू देऊया. तर मशरूमची भाजी छान शिजलेली आहे आणि थिकनेस पण फार छान आलेला आहे, बघू शकता. तर ग्रेव्ही ही छान झालेली आहे. आता वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर तयार आहे आपली मशरूम मसाला भाजी. तर आता आपण सर्विंग डिश तयार करूया. तर मस्त अशी चमचमीत
मशरूम मसाला भाजी तयार आहे. तुम्ही रोटी किंवा चपाती किंवा भाकरीसोबत ही भाजी खाऊ शकता. तर कमी वेळात कमी साहित्यामध्ये घरच्या घरी ही रेसिपी बनलेली आहे. वरून आता कोथिंबीरने गार्निशिंग करूया. तर खूप छान ही भाजी तयार आहे. जर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.